नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहतायत आजचा वेदर रिपोर्ट। वादळी पावसानं उघडीप देताच राज्यात उन्हाचा चटका वाढलाय। सूर्य तळपल्यानं विदर्भात तापमानाचा पारा 43 अंशांच्या पार गेलाय। उन्हाच्या चटक्यांबरोबरच उकाड्यातही मोठी वाढ झाली आहे। मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात तुरळक ठिकाणी तर विदर्भात काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय। राज्यात कडक उन्हाळा जाणवू लागलाय। मागील 24 तासांमध्ये चंद्रपूर इथं राज्यातील उच्चांकी 43.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे। गोंदिया, ब्रह्मपुरी, वर्धा, यवतमाळ इथं तापमान 43 अंशांच्या पार गेलंय। तर अकोला, अमरावती, वाशिम इथं तापमानाचा पारा 42 अंशांच्या वर सरकलाय। उर्वरित राज्यात कमाल तापमान 34 ते 42 अंशांच्या दरम्यान असून किमान तापमान 19 ते 27 अंशांच्या दरम्यान आहे। कमाल तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे। राजस्थान आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर असलेली चक्राकार वाऱ्यांची स्थिती निवळून गेली आहे। मध्य महाराष्ट्रापासून दक्षिण तामिळनाडूपर्यंत समुद्र सपाटीपासून 900 मीटर उंचीवर हवेचा कमी दाबाचा पट्टा आणि खंडित वाऱ्यांची स्थिती सक्रिय आहे। ठाण्यात किमान 26 तर कमाल 37 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। पालघरमध्ये किमान 26 तर कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। रायगडात किमान 26 तर कमाल 35 अंश सेल्सिअस तापमान असेल। रत्नागिरीत किमान 26 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। सिंधुदुर्गात सरासरी 26 आणि कमाल 32 इतकं तापमान असेल। त्याचबरोबर दोडामार्ग तालुक्यात किमान 25 आणि कमाल 36 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। सावंतवाडीत किमान 26 ते कमाल 36 अंश इतकं तापमान असेल। वेंगुर्ल्यात किमान 26 ते कमाल 33 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। कुडाळात किमान 26 ते कमाल 35 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। मालवणात किमान 27 आणि कमाल 32 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। देवगडात किमान 25 आणि कमाल 37 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। कणकवलीत किमान 26 आणि कमाल 38 अंश सेल्सिअस तापमान असेल। वैभववाडीत किमान 26 ते कमाल 37 अंश सेल्सिअस इतकं तापमान असेल। नजीकच्या गोवा राज्यात किमान 27 तर कमाल 33 अंश सेल्सिअस तापमान असेल। अधिक माहितीसह पुन्हा भेटूया यानंतरच्या वेदर रिपोर्टमध्ये। पाहत रहा नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड कोकण 7 लाईव्ह।